एकदा एका कुत्र्याने एका सश्याला पाहिलं आणि सश्याला पाहिल्याबरोबर सश्याला खाण्यासाठी तो कुत्रा सश्याच्या मागे लागला. सश्याच्या पाठीमागे कुत्रा लागला. आपल्या पाठीमागे कुत्रा येत आहे हे लक्षात आल्याच्या नंतर ससा जोरात पळायला लागला. तसा कुत्रा अजून जोरात पळायला लागला. ससा पुढं कुत्रा मागं, ससा पुढं कुत्रा मागं. खूप जोरात ससा पळत होता, तेवढ्याच जोरात कुत्रा देखील पळत होता. जीव वाचवण्यासाठी आहे ती ताकद त्याच्यापेक्षा दुपटीच्या ताकदीनं ससा पळत होता. कुत्रा सुद्धा त्याच ताकदीनं सश्याला पकडण्यासाठी पळत होता. असं करत असताना ससा पुढं कुत्रा मागं, ससा पुढं कुत्रा मागं. एका छोट्याशा बिळामध्ये तो ससा लपून बसला. ससा लपून बसल्याच्या नंतर कुत्रा तिथेच आजूबाजूला फिरत होता आणि फिरत असताना ससा कुत्रा गेला का नाही शे त्या बिळातून डोकावून पाहत होता. बराच वेळ झाल्याच्या नंतर ससा बाहेर येत नाही हे पाहिल्याच्या नंतर कुत्र्यानं सशाला आवाज दिला आणि म्हणाला, अरे ससोबा, अरे जरा बाहेर ये बरं. त्यावेळी ससा म्हणाला, नको रे बाबा, तू मला बाहेर कशाला बोलवतोस हे मला कळतंय. तू मला बाहेर बोलवणार आणि मी बाहेर आल्याच्या नंतर तू मला खाऊन टाकणार. त्यावेळी कुत्रा हसला आणि म्हणाला, हे अगदी बरोबर आहे, परंतु मला एक गोष्ट सांग, तू शरीराने एवढूसा, मी शरीराने आवाढव्य मोठाच्या मोठा, तुझ्यापेक्षा 10 पट मोठा असलेला मी तुला पकडू शकलो नाही, त्याचं काय कारण आहे. त्यावेळी बिळातून सश्याने उत्तर दिलं, अरे बाबा, तू पळत होता भाकरी मिळवण्यासाठी, पोटाची भूक भागवण्यासाठी, परंतु मी पळत होतो माझा जीव वाचवण्यासाठी आणि म्हणूनच मी तुझ्यापेक्षा जोरात पळत सुटलो.